आधी प्रिंट मीडिया बोलायचं का एकदम सगळं बोलून मग परत तुम्ही वेगळं बाईट घेणार? एकदमच घेऊया ना, कारण काही वेळेला काय होतं सगळं हां एकदम बोलते नाही सगळं नाही तर झालं की परत मग बाईट करायची वेळ. DGIPRचं कोण आलंय का नाही आलं ते निरोप त्यांनाच आम्ही देणार होतो कळवलं ना. हां त्यांना म्हटलं तुम्ही निरोप द्या. चॅनल कुठले कुठले तिथे TV9, न्यूज 18 आणि ABPचं कोण आहे? ABPचं कोण आहे? तुमचं गावचं रिफ्लेक्शन हास्य जत्रेमधला आमची मीडिया आधी असंच खेळत असतो. आम्हाला नेहमीचेच पासेस आहेत पण एक लेटरचा आहे. नव्हतो का नेहमीचा कार्यक्रम देशातला पहिला म्हणजे असा नेहमीचे कार्यक्रम व्हायचे पण ते कुठले त्यांच्यात तळा पण कार्यक्रमाला नाही आलेली. आमच्याकडे पंतप्रधान दोनदा प्रचार सभाने येऊन गेले. पंतप्रधान 2 वेळा. पण असे शासकीय कार्यक्रम दुसरं केंद्र शासन असा मोठा कार्यक्रम नाही. आज काहीतरी त्यांनी लोगो काहीतरी शिवाजी महाराजांचा फोटो टाकला होता नेहमीच्या त्याहीपेक्षा आमच्या इथल्या लोकांना असा या सगळ्या विमानवाहू नौका, युद्ध नौका बघायला मिळणं हे कारण ते काय कधी कुठे
नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज 4 डिसेंबर रोजी नौदल दिवसाच्या निमित्ताने विशेष असा कार्यक्रमाचं आयोजन सिंधुदुर्गामध्ये करण्यात आलेलं आहे आणि सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज त्या संपूर्ण समारंभात उपस्थित राहणार आहेत आणि सिंधुदुर्गाच्या भूमीवरती महाराष्ट्राला, देशातल्या आणि जगातल्या जनतेला भारताची सागरी ताकद आणि त्याचबरोबर जबरदस्त अशी इच्छाशक्ती या दोन्हीचंही जाणीव करून देण्याच्या दृष्टीने हा सिंधुदुर्गातला ऐतिहासिक कार्यक्रम होतो आहे आणि त्याला उपस्थित राहण्यासाठी मी आलेली आहे. 2002 पासून विधान परिषदेची आमदार म्हणून आणि 2019 पासून विधान परिषदेचे उपसभापती म्हणून मी महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि गेले वर्षभर सभापती महोदयांचं पद हे रिक्त असल्यामुळे सभापती पदाचाही दर्जा माझ्याकडे आहे. या सगळ्या 20-22 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक प्रसंगांमध्ये, अनेक कार्यक्रमांमध्ये सिंधुदुर्गाच्या मध्ये मी पूर्वी आलेली आहे. अलीकडे जरी तेवढं माझं येणं झालं नाही तरीसुद्धा कोकणामधल्या घटना आणि महाराष्ट्र याच्या मध्यवर्ती केंद्रस्थानी आपण सर्वजण आहात. कालच 4 राज्यांमधले पैकी 3 राज्यांचे निकाल लागलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगल्या प्रकारचं यश मिळालेलं आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांनी NDAला पाठिंबा दिलेला आहे आणि नुकतंच सन्माननीय श्री नड्डाजी यांना निवडणुकीच्या अगोदर पाठिंब्याचं पत्रसुद्धा दिलं होतं. राजस्थानमध्ये त्याचबरोबर मध्य प्रदेशमध्ये शिवसेनेचे खासदार आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री हे प्रचारासाठी गेले होते आणि यावेळेला जे मुद्दे सगळे निवडणुकीमध्ये आलेले आहेत त्याच्यात सगळ्यात प्रथम मी भारतीय जनतेचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि NDA यांच्यामार्फत जे काम करण्यामध्ये आलं त्यामधल्या सगळ्या मतदारांचे आणि माननीय पंतप्रधानांचे मनापासून आभार मानते. या विजयाच्या मधून काही गोष्टी स्पष्ट झाल्या. एक म्हणजे जे आपले मतदार आहेत त्या मतदारांना जेव्हा योजनांचा फायदा मिळतो खरं तर तो त्यांचा अधिकार असतो आणि त्यामुळे तो अधिकार मतदारांना मिळाल्यावर मग वेगवेगळ्या एक्झिट पोलमध्ये किंवा प्रचारात जरी गैरसमज पसरवले गेले तरीसुद्धा मतदारांनी स्वतःचं मतदान हे कुठल्याही दबावाशिवाय ते करतात हे त्यांनी छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या 3 ठिकाणी दाखवलेलं आहे. मिझोरामचा अजून रिझल्ट यायचा आहे परंतु मतदारांच्या अधिकाराची त्यांना जाणीव होत असताना महिला मतदारांचा भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची ठरलेली आहे आणि विशेषतः लाडली बहन सारखी योजना यामधलं शिवराज सिंह चौहान यांनी घेतलेली भूमिका असेल त्या स्वतः पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या योजना ज्या आणल्या त्याच्याबद्दलची माहिती जरी लोकांना असली तरीसुद्धा नुकतीच मी एक आकडेवारी पाहिली की 2014मध्ये 1000 मुलग्यांच्या तुलनेमध्ये 929 मुली होत्या. त्यात सिंधुदुर्ग आणि कोकण खरंच म्हणजे एक प्रागतिक परंपरा असणारे भाग आहेत की इथे मुलींची संख्या जास्त आहे किंवा बरोबरीने आहे, कायम राहिलेली आहे शिक्षणामध्ये, चांगल्या मार्कांमध्ये आणि मुलींच्या जन्मामध्ये. म्हणजे मुलगी झाली म्हणून तिला जन्मताच नाकारणं याचं प्रमाण खूप कमी आहे. तरी काही गुपचूप घटना घडत असतील. तर आता जेव्हा आकडेवारी आली आहे ती प्रातिनिधिक नाही आहे परंतु त्यांनी भारताचा एक आपली सेन्सस होण्याच्या आधी एक संपूर्ण पाहणी केंद्र सरकारचेच हेल्थ डिपार्टमेंट करतं आणि त्याच्यामध्ये असं दिसलेलं आहे की 929 वरून भारतामध्ये साधारणपणे 955 पर्यंत मुलींचा जन्मदर वाढलेला आहे. म्हणजे ठिकठिकाणी स्त्रियांच्या जागृतीसाठी जे पुरुष आणि महिला, माता पिता दोघांनी मिळून जी जबाबदारी घ्यायची असते त्यामध्ये सुद्धा आपल्याला जसं पोलिओसारख्या मोहिमांमध्ये यश मिळालं किंवा कोरोनामध्ये आपण त्याच्यावरती मात केली तसं या अतिशय अवघड मुद्द्यावरती सुद्धा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी राजकीय इच्छाशक्ती दाखवलेली आहे. महिला आरक्षणाचं विधेयक त्यांनी गणेश उत्सवाच्या दिवशी ज्यावेळेला 3 दिवसाचं अधिवेशन जाहीर केलं त्याला असं वाटत होतं की काय गणपतीच्या दिवशी कशाला बोलवलंय लोकांना, असं विरोधकांचं म्हणणं होतं. पण अगदी महत्त्वाचं म्हणजे त्यांनी महिला आरक्षणाचं विधेयक त्यांनी आणलं मोदी साहेबांनी
आणि 5 वर्षापूर्वीसुद्धा कोणी कल्पना केली नसेल की ते असं मंजूर करू शकतील, कारण काँग्रेसलाही अशा पद्धतीचं बहुमत मिळालेलं होतं, पण त्यांनी राजकीय इच्छाशक्ती दाखवली नाही. या उलट महिलाचा निर्णय प्रक्रियेतला सहभाग आणि स्त्रियांना फक्त काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं असं न म्हणता पंचायत राजमध्ये स्त्रियांनी जे चांगलं काम केलं त्या कामाची दखल, धोरणात्मक पातळीवरती स्त्रियांचा सहभाग वाढवणं, हे मुद्दे लक्षात घेऊन महिला आरक्षण विधेयक त्यांनी आणलं. लोकसभा आणि विधानसभेमध्ये हे विधेयक आलेलं असलं तरीसुद्धा प्रत्यक्षात त्याच्या अंमलबजावणीला वेळ लागणार आहे, कारण त्याच्यासाठी संपूर्ण मतदारसंघांची पुनर्रचना व्हायला लागेल. तर या पार्श्वभूमीवरती एक मला जाणवलं की स्त्रियांच्या मधली जागृती खूप वाढली. स्वतः पंतप्रधानांनी हे घडवलं, 2 दिवस चालू होतं आणि आम्ही ज्यावेळेला संस्थेतर्फे स्त्री आधार केंद्रातर्फे जेव्हा चर्चा घेतली आणि त्याच्यात अतिशय सामान्य बायका आमच्याकडे येतात, त्याच्यात बऱ्याच जणी घरकामगार आहेत, कोणी अजून सामान्य अशा वेगवेगळ्या सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत. आणि मी विचारलं तुम्हाला काय मिळालं आरक्षणातून, तुम्ही काय एवढा खुश झाल्या? तर त्यांचं म्हणणं असं की जे आम्हाला विरोध करतात किंवा आम्हाला पगार कमी काम करायला लागतं, समाजात लोकांना असं वाटेल ही बाई पण कधीतरी आमदार खासदार होऊ शकते, याच्यामुळे सुद्धा आमच्या आत्मविश्वासात आणि आमच्या संधीमध्ये फरक पडू शकतो, हे त्यांचं म्हणणं होतं. ते मला अतिशय चांगलं वाटलं. त्याच्यातली एक तर सर्व्हायव्हर आहे की जी स्वतः रेपमधून वाचून नंतर शिक्षा झाली त्या आरोपीला, त्यानंतर ती स्वतः लॉयर झाली आमच्या मदतीतून आणि आज ती प्रॅक्टिस करते. आणि तिने जवळजवळ 12 मिनिटं भाषण केलं आणि तिने सांगितलं की मी आता लॉयर म्हणून कसं या विधेयकाचा प्रचार करणार आहे. तर मला असं वाटतं ही जी चेतनेची ठिणगी प्रज्वलित करण्यामध्ये मोदी साहेब राष्ट्रीय स्तरावरती यशस्वी झाले, त्याचा उपयोग महिलांच्या विषयी कायद्यात सुद्धा त्याची प्रतिबिंब पडलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टीने सुद्धा कायदे बदलासाठी या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये मुद्दे येणार आहेत. सगळ्या तपशिलामध्ये मी जात नाही, परत महाराष्ट्राकडे आलं की एक दिसतं आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना सन्मान आणि महिलांना समान अधिकार अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून दामिनी पथक प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांसाठी, पोलिसांचा भरोसा सेल, त्याचबरोबर बचत गटांना चालना, यासोबत महिलांना STमध्ये 50% भाड्यामध्ये सवलत, त्याचबरोबर लेक लाडकी अशा प्रकारची योजना घेतलेली आहे की मुलीचा जन्म झाल्यावरती त्यांना दरवर्षी पैसे मिळत जातील आणि शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. ज्या पीडित महिला आहेत त्यांना मनोधैर्य योजना, त्याच्यासाठी बजेट वाढवलेलं आहे, त्याचा स्कोप वाढवलेला आहे. तर या सगळ्या मुद्द्यांच्या बरोबर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा या बदलाचं प्रतिबिंब नक्की पडेल. काही लोक, काही वक्ते, काही नेते, काही राजकीय पक्षांचे खूप आक्रमकपणे बोलतात, मुद्दे मांडतात. ठीक आहे, प्रत्येकाची शैली असते, पण त्याच्यामुळे काही वेळेला खऱ्याचं खोटं वाटायला लागतं आणि खोटं खरं वाटायला लागतं. तशा पद्धतीने जो सगळा प्रचार चाललेला होता की मध्य प्रदेश जाणार आणि राजस्थानही एखाद्या वेळेस राहणार आणि छत्तीसगडची तर कोणी चर्चाच करत नव्हतं. मग हे जे सगळे आहेत लोक दावा करणारे, त्यांनी आता मला त्यांना एक प्रश्न आहे की तुम्ही उद्या सकाळी उठून निदान आज विचारलं नसेल तर स्वतःला प्रश्न विचारा की मी हे विधान कशाच्या आधाराने केलं होतं, काय वस्तुस्थितीची माहिती होती. याचं कारण असं की अशा प्रकारने लोकांची सातत्याने दिशाभूल करण्यातून विश्वासार्हता जाते. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही शिवसेना एक घटक आहोत या सगळ्या प्रक्रियेचा. नम्रतेने कुठलाही विजय हा स्वीकारला गेला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये काम करत असताना याचं प्रतिबिंब आपल्याला पडलेलं दिसेलच. परंतु ज्या प्रकारनी आज अधिवेशनाची तयारी चाललेली आहे त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा म्हणजे उपसभापती या नात्याने सगळ्या विधेयकांवर चर्चा व्हावी, प्रस्ताव व्हावेत. नागपूरला अधिवेशन सुरू होते 7 तारखेपासून, 7 ते 20 डिसेंबर अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासारखा विषय असेल, अवकाळी पावसाचा विषय आहे, दुष्काळ विषयक प्रश्न आहेत, त्याचबरोबर काही महिलांविषयी गुन्हे विदर्भामध्ये बाकीच्या भागामध्ये घडलेले आहेत, त्या संदर्भात सुद्धा चर्चा विचारविनिमय होईल. विक्रमी स्वरूपाचे प्रश्न आणि लक्षवेधी यावेळच्या अधिवेशनात चर्चा करण्यासाठी आमचा प्रयत्न जो आहे तो असणार आहे. आणि या सगळ्या माझ्या प्रवासामध्ये लांबून किंवा कधी भेटलो आपण त्याच्यामध्ये कायमच आपली साथ मिळालेली आहे. त्यामुळे पत्रकारांचे तर मी मनापासून ऋणी आहे की ज्यावेळेला मी सामाजिक कामाला सुरुवात केली त्यावेळेला तर कधी वाटलं नव्हतं मी उपसभापती म्हणून काम करून महाराष्ट्रामध्ये एवढं संधी मिळू शकेल. आणि या अशा वेळेला मी शिंदे साहेबांबरोबर काम करायचा जो निर्णय घेतला तर तो का घेतला असा एक प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं मी सांगते थोडक्यामध्ये आणि मग प्रश्नोत्तर करू. एक म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भूमिकेतून 95 ते 99 ही शिवशाहीचं सरकार चालवलं होतं त्याच्या आधीपासूनच राम जन्मभूमीचा विषय प्रलंबित होता
आणि या रामजन्मभूमीच्या विषयामध्ये कायम एक राष्ट्रीयत्व, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व म्हणण्यापेक्षा राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदुत्व, ही भूमिका बाळासाहेब ठाकरे यांची होती. आणि त्या भूमिकेतूनच ज्या ठिकाणी कुठे अशी समाजामध्ये दोन भाग झाले त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे ठामपणाने बरोबर उभे राहिले होते. त्याखेरीज 370वा कलम मुस्लिम महिलांना संरक्षणाचा कायदा, की जो काँग्रेस सरकारने 1986 साली शहाबानोच्या निमित्ताने पोटगीविषयक कायदा त्यांनी बदलला आणि तो कायदा बदलून मुस्लिम महिलांना पोटगीचा अधिकार नाही अशा पद्धतीने शिक्कामोर्तब केलं. मला तर प्रश्न पडतो की काँग्रेस पक्ष हा महिलांकडे आणि मुस्लिम महिलांकडे मतं मागतोच कशी? स्वतःच्याच ज्यांनी कुऱ्हाडावरती, त्यांच्या पायावरती कुऱ्हाड मारली. आणि आज सुद्धा तुम्हाला मी सांगेन की समान नागरी कायद्याची चर्चा सुरू आहे. तो व्हायला काही काळ जाऊ शकतो, परंतु समान नागरी कायदा म्हणजे अमुक एका धर्माच्या विरोधात नाही आहे. तर जेंडर इक्वॅलिटी, स्त्री पुरुष समानतेच्या भूमिकेतून सर्व धर्मातल्या, सर्व वर्गातल्या, सर्व जातीतल्या महिलांना पोटगी, घटस्फोट, वारसा आणि दत्तक विधान या चारीबद्दल समान पद्धतीने अधिकार असावा, असा त्याचा हेतू असावा, अशा प्रकारचे असला पाहिजे असं पत्र मी विधी आणि न्याय हक्क आयोगाला दिलेलं आहे, स्वतः निवेदन दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या मुद्द्यांवर मी जेव्हा विचार करायला लागले तेव्हा मला असं नंतर वर्षभरामध्ये तेच सारखं जाणवलं. दोन गोष्टी, की विचार म्हणून पाहिलं तर शिंदेसाहेब हे बाळासाहेब ठाकरेंचीच भूमिका पुढे नेत आहेत. मोदी साहेबांनी त्यामध्ये न्याय देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, इच्छाशक्ती दाखवलेली आहे, व्यक्त केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे इतकी लोक जेव्हा पक्ष सोडून जातात, आपल्या कुटुंबातला, आपल्या मित्रपरिवारातला, बघा तुमचा एक सहकारी आला नव्हता तो तुम्ही 5 वेळा मागे वळून बघत होता, आलाय का? पण अशा वेळेला एखादी माणसं नव्हे, 20-20 वर्ष काम केलेली लोक निघून जातात. बरं, 1 जण गेला, 2 जण गेला, त्या व्यक्तीला आपण दोष देतो. पण ज्या वेळेला 50 आमदार आणि 13 खासदार निघून जातात, त्याच्याबद्दल कुठलंही आत्मपरीक्षण नाही, 80% समाजकारण आणि 20% राजकारण नाही, तर 100% राजकारण करून रोज सकाळची चिखलपेक करायची आणि मग बाकीच्या पक्षांनी सुद्धा त्याच पक्षाच्या मागे फरफटत जायचं, व्यक्तीच्या पाठीमागे. याचा मला उभं आला होता. एक तर मी उपसभापती पदावर आहे, त्याच्यावर फार राजकीय मी बोलत नाही अलीकडे, परंतु शेवटी आम्हाला पक्षाची भूमिका नसली तरी आम्हाला वैयक्तिक मतं जरूर असतात. आणि त्या दृष्टिकोनातून पक्षांतर हा शब्द योग्य नाही आहे. मी आपल्याला म्हणून सांगेन की शिवसेना, मी जेव्हा आमदार झाले 2002ला तेव्हा आमचा शब्द होता डिक्लेरेशनमध्ये शिवसेना, चिन्ह होतं धनुष्यबाण. आणि आत्ताही निवडणूक आयोगाने जे दिलेलं आहे शिवसेना आणि धनुष्यबाण, आम्हीच तो पक्ष आहोत, ही जी भूमिका आहे. त्यामुळे आम्ही त्या पक्षामध्ये काम करतोय. आणि हे काम करत असताना ज्या पदावर मी आहे त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या ह्या बाजूनी का त्या बाजूनी विचार न करता जनतेच्या न्यायाला समोर ठेवून माझं कर्तव्य बजावण्याचं मी काम करते. आणि आपल्याला कल्पना आहेच की महिला प्रश्नावरच्या सामाजिक कामातूनच माझी सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे मी हे काम एकनाथ शिंदे साहेबांबरोबर करण्याचा निर्णय घेतला आहे. पण हे काम करत असताना विधान परिषदेचं अधिवेशन यशस्वी व्हावं या दृष्टिकोनातून सर्व पक्षांनी, आज सन्माननीय मोदी साहेबांनी जे सांगितलं की विरोध करा, पण अधिवेशनांमध्ये विरोधासाठी विरोध करू नका किंवा केवळ अधिवेशनात कामकाज न होऊ देण्यात धन्यता मानू नका, हे त्यांचं आव्हान अगदी योग्य आहे असं मला वाटतं. त्याचा सर्वांनी विचार करायला पाहिजे. महिलांना 50% आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे, जो फार क्रांतिकारी आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन अजून पुढच्या 5 वर्षानंतर होईल. परंतु कोकणाच्या दृष्टिकोनातून आणि महिलांचा सहभाग घेतला, कारण अद्यापर्यंत कुठलीही महिला आमदार किंवा खासदार आपल्या कोकणातून होऊ शकलेली नाही. तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता, याचा फायदा कसा होईल? महिला खासदार आणि महिला आमदार होणं यासाठी म्हणून एक जनाधार करावा लागतो स्वतःचा. आणि जेवढा मतदारसंघ लहान असतो तेवढं एखाद्या ज्याच्याकडे धनशक्ती कमी आहे किंवा ज्यांच्याकडे हिंसाचार, पैसाची अडचण आणि चारित्र्य हननाची भीती, ही 3 कारणं आहेत की ज्याच्यामुळे स्त्रिया राजकारणामध्ये येताना कचरतात. आजसुद्धा कुठल्याही स्त्रीला म्हटलं की तुम्हाला राजकारण करायचं का समाजकारण, तर ती सामाजिक हे उत्तर देते. स्त्रियांचा फायदा म्हणजे एक तर पहिली गोष्ट धोरणामध्ये स्त्रीचं एक ज्याला आपण म्हणू मनुष्यबळ, सगळं स्त्रीला केवळ एक वस्तू किंवा दासी किंवा देवी न म्हणता स्त्री ही ह्युमन रिसोर्सचा, मनुष्यबळाचा भाग आहे म्हणून ही भूमिका आपण स्वीकारली आहे. त्यामुळे इथल्या ज्या महिलांचे रोजगाराचे प्रश्न आहेत, पाण्याचे आहेत, त्या आरोग्याच्या बद्दलच्या अडचणी असतील, प्रसूतीच्या संदर्भातलं, तर त्या दृष्टिकोनातून जिल्हावार नियोजनामध्ये स्त्रियांचे प्रश्नाचा अजेंडा अधिक मजबूत करण्याचा आत्तासुद्धा सरकारचा प्रयत्न आहेच. दुसरं मी असं म्हणेन की कोकणामधली जी स्त्री आहे ती स्वतः घर चालवते, म्हणजे शी इज
ज्याला आपण म्हणू की घराचा आधारस्तंभ आहेच त्यामध्ये, कारण चाकरमाने बरेचसे शहरात गेलेले असतात आणि ती हा सगळं कामकाज चालत असते. तर त्यांच्या वस्तूंना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आज उम्मेद आहे किंवा ग्रामीण विकास कार्यक्रम आहेत, या प्रकारनी चालना देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, महिला आर्थिक विकास महामंडळ हे सगळेजण प्रयत्न करत आहेत. आणि तिसरं मी असं म्हणेन की मुलींचा शिक्षणात दर्जा ऑलरेडी वाढायला सुरुवात झाली आहे. जे उच्च शिक्षणामध्ये असं दिसतंय की भारतामध्ये तर आज असं आहे की 1000 मुलगे शिकले उच्च शिक्षणात तर मुलींची संख्या 1002 झाली आहे भारतामध्ये जेंडर पॅरिटीमध्ये. महाराष्ट्रामध्ये ती संख्या 4नी कमी आहे, पण उच्च शिक्षणात महिला खूप पुढे चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे मोठमोठ्या पदांवर आज आपण स्त्रियांना बघतोय. तर मला असं वाटतं की स्त्रीला सुरक्षित आणि विकसित जीवन मिळण्यासाठी एक यंत्रणा मजबूतपणे उभं करण्यामध्ये त्याचा उपयोग होऊ शकेल. ज्या स्त्रियांना राजकारणामध्ये मागे ढकललं जातं, कारण ही उद्या आरक्षण आलं तर आमदार होईल, खासदार होईल म्हणून आधीच तिला गप्प बसवलं जातं, असंही घडतं. तर आता आरक्षण आल्यावरती अशा स्त्रियांचा शोध सुरू होईल की बाबा कोणतरी चांगल्या कार्यकर्त्या मिळाल्या पाहिजेत. पण ते सुद्धा फक्त कुटुंबातल्या महिलांना न मिळता जे आरक्षण मिळणार आहे ते त्यातलं 50% आरक्षण महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक पक्षांनी दिलं पाहिजे, अशी माझा तरी प्रयत्न असतो. कोकणात पक्षवाढीसाठी गेल्या वर्षभरात काय प्रयत्न झाले किंवा काय असं आपल्याला काही चित्र कोणी सांगितलं का? माझं रोजच बोलणं होतं. उदय सामंत आणखीन केसरकर यांच्याशा बरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड याच्याबद्दल आम्ही उद्योगाच्या संदर्भामध्ये, शिक्षणाच्या संदर्भामध्ये कशा प्रकारनी जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोचलं जाईल. आणि आमचे जे बाकी आमदार आहेत भरत गोगावले वगैरे, त्यांची विकासासाठी जी धडपड चाललेली आहे, तर यांच्यामार्फत सगळ्या आमचे थोरवे आहेत. मी अलिबागलाच गेले होते दळवींच्या कार्यक्रमाला. त्यांनी बचत गटांना चालना देण्यासाठी एक गावच उभारले की ज्या ठिकाणी त्यांचे प्रॉडक्ट्स उपलब्ध करून दिलेले आहेत. पोलिसांशी माझं बोलणं कोकण विभागीय आयुक्त सारखं बोलणं चालू असतं. पक्षवाढीच्यासाठी खरं सांगायचं तर कार्यकर्ते जसे आहेत तसं स्वतः एकनाथजी शिंदे खूप प्रत्येक ठिकाणी लोकांचे संपर्क करत असतात, कार्यक्रम घेत असतात. त्यामुळे लोकांपर्यंत त्यांचं नाव पोचलेलं आहे. दुसरं धनुष्यबाण आमच्याबरोबर असल्यामुळे थोडं मानसिकतेसुद्धा अशी आहे की चिन्हाचा प्रश्न येणार नाही या संदर्भात जे आहे ते. आणि बाकीच्या मग काही अडचणी वगैरे असतील तर दबाव वगैरे नाहीच आहे. म्हणजे संघटना वाढीसाठी प्रयत्न जेवढे व्हायला पाहिजे तेवढे. कालच बैठक झाली, केसरकरांच्याच बंगल्यावर बैठक झाली. त्याच्यामध्ये सभासद मोहीम वाढवायची, त्याच्यानंतर एक स्वतःचं प्रसिद्धी, म्हणजे काही बरेचसे लोक हल्ली मला दिसते की राजकारणामध्ये ट्रोलिंग करण्यात बराचसा वेळ घालवत आहे. राजकारण इज इक्वल टू ट्रोलिंग. तर त्याचं प्रत्युत्तर आपण पॉझिटिव्ह बातमीतून द्यावं, अशा काही गोष्टी सभासदांना आपण सांगतोय. पण एकूणच कोकण म्हटलं तर पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. परंतु गेल्या 2-3 वर्षामध्ये राजकारणामध्ये घडलेल्या ज्या काही मोठ्या उलथापालथी आहेत, म्हणजे आता शिवसेनेचे 2 गट झाले, राष्ट्रवादीचे 2 गट झाले, याच्यामध्ये तळागाळातला जो कार्यकर्ता आहे की जो हात देत असतो सगळ्या उमेदवारांना, तो संभ्रमावस्थेत आहे की आज आम्ही दोघेजण एकत्र आहोत, परंतु उद्या आमच्या वरिष्ठांनी काहीतरी वेगळा विचार घेतलाय म्हणून आम्ही दुश्मन झालोय. तर हे अजून तितकंसं कोकणी माणसाच्या मनात रुजलेलं नाही. याचा परिणाम ह्या इलेक्शनमध्ये दिसेल का? असे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की संभ्रम म्हणण्यापेक्षा थोडं सामान्य कार्यकर्ता दुःखात असू शकतो. कारण इतकी वर्ष ज्यांच्याबरोबर काम केलं तर त्याच्यामध्ये आपण ती भूमिका घेऊ शकत नाही म्हटल्यावरती त्यांना तणाव असतोय. एखादं जेव्हा मोठी घटना घडते कुटुंबात दुःखाची, तर त्यातून सावरायलाही माणसाला वेळ द्यावा लागतो. आणि म्हणून मी तुमच्यामार्फत आवाहन करीन की जे कार्यकर्ते असे द्विधा मनोवस्थेत असतील तर त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भगवद्गीतेत जे सांगितलेलं आहे की जे गेलेले आहेत आपल्या आयुष्यातून त्यांचा तुम्ही विचार करू नका. आपण आपलं कर्म जे आहे, आपलं जे कार्य आहे राजकीय, त्याचा विचार करा. कारण दुःखाला काही अर्थ नाही. बरेचसे लोक मला असे माहिती आहेत की आपण जाताना आपल्या अंगावर शिवसेनेची, बाळासाहेबांची शाल पडली पाहिजे, हा सुद्धा विचार करून थांबणारे लोक आहेत. मी ABPवर बोलले होते की मी सुद्धा प्रचंड तणावातून गेले या सगळ्या परिस्थितीमध्ये. पण शेवटी असं आहे की आपल्याला तत्व काय होती बाळासाहेब ठाकरेंची, त्या तत्वाच्या नुसार कोण चालते हा विचार केला तर त्यांना स्पष्ट होईल. साधी गोष्ट आहे की जे आमचे NDAचे उमेदवार सोडून कोणालाही मतदान करतील तर तिथे जाऊन ते संपूर्णपणाने राष्ट्रीय भूमिकेच्या विरोधात पंक्तीला जाऊन बसणार असतील तर त्याला काही अर्थच नाही आहे ना. फरफटच चाललेले आहेत कुठेतरी. शेवटी जेव्हा लक्षात येईल की आपण कुठे गेलो त्यावेळेला परत फिरण्यासाठी रस्ता राहिलेला नसेल. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ज्या दिसत आहेत ते एखादेच त्यांच्या काही कारणं असतील, डोळ्यावर झापड आली असेल, चकवा झाला असेल, असं काही असू शकतं. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर त्याच अनुषंगाने हा जो काही मुंबईमधल्या आता वानखेडे स्टेडियमवरती देवेंद्र फडणवीसवर मुख्यमंत्री शपथ घेतील
असं वक्तव्य बावनकुळेंनी केलंय, तर एकच वागतो म्हणजे देवेंद्र असं ते म्हणताय. आता असे प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे. मी असं म्हणेन की मी ज्या स्थानावर आहे त्याच्यामध्ये असं मी कुठलंच भाष्य करणार नाही याच्यावर. आता जो हा काही नौदल दिन आपल्या सिंधुदुर्गात साजरा केला जातोय, ती पुढच्या इलेक्शनची तयारी आहे अशी सुद्धा खूप चर्चा आहे. काय सांगाल? नाही, मी कारण, त्याचं सांगते. मला असं वाटतं आता थोडं मी या पुरुषांना आरक्षण देते विचारायला, काय विचारायचं असेल ना. तुम्हाला काही तुमचे प्रश्नाचं उत्तर देते. हां, मॅडम, तत्कालीन पर्यटन मंत्री होते आदित्य ठाकरे. त्यावेळी त्यांनी किल्ले असतील किंवा मंदिरं असतील किंवा कोकणच्या पुनर्वसनासाठी काही निधी देतो असं म्हटलं होतं. मात्र आपल्याच पक्षातील आता सध्या विद्यमान जे काही आमदार असतील तर ते देखील असा आरोप करतात की अजूनपर्यंत निधी पोहोचला नाही. मग एकीकडे कुठेतरी फसवणूक झाली आहे कोकणी माणसाची असं वाटतं. त्यांनी तो निधी जो जाहीर केला होता तो का मिळाला नाही हे त्यांनीच बघायला पाहिजे होतं पहिली गोष्ट. परंतु बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे DPC-मधून हा निधी उपलब्ध आहेच. परत केंद्र सरकारने काही 26 किल्ले घेतलेले आहेत की त्याच्यासाठी निधी उपलब्ध होणार आहे. फसवणूक वगैरे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की लक्ष द्यायला वेळ झाला नसेल. काय घरातल्याच लोकांशी रोज बोलायचं ठरलं तर मग बाहेरच्यांचा कधी विचार करणार असं होतं. मॅडम, आपण वारंवार पक्षाचा आणि चिन्हाचा उल्लेख करताय, पण आदित्य ठाकरे कोकण दौऱ्यावर असताना असं म्हणाले की फक्त 30 तारीखपर्यंतच असणार आहे, 30 डिसेंबर. नाही तर मग अशी मी जे दुसऱ्या स्टेटमेंटबद्दल सांगितलं, मला असं वाटतं की युवा नेतृत्व आहे. 2 तारखेला, 2 जानेवारीला, 5 जानेवारीला, 31 जानेवारीला हळूहळू कळेल आपण चुकीचं बोललो ते. लहान आहे अजून थोडंसं. मला असं वाटतं थोडं मॅच्युरिटी येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल वैद्यकीय कॉलेज व्हावं शासकीय यासाठी प्रयत्न केले होते. शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज आहे, त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता तुम्ही जिथे प्रेस घेतात त्याच्याच बाजूला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे आणि त्यात तिथे सुरुवातही होत नाही. त्यासाठी काही तुम्ही प्रयत्न करणार? नाही, आता आज माननीय मुख्यमंत्री येणार आहेत. माझी आता परत अधिवेशनामध्ये देवेंद्रजी फडणवीस आणि स्वतः मुख्यमंत्री अजितदादा पवार सगळ्यांशीच भेट होतेच. म्हणजे तर आजच्या याच्यात जे काही मुद्दे पत्रकारांकडून आणि कार्यकर्त्यांकडून माझ्यासमोर येतील त्याचा पाठपुरावा मी स्वतः अधिवेशनात करून काय त्याच्यात अडचणी आहे त्याची संबंधित मंत्र्यांना नक्की विचारणा करून लक्ष घालतील. त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की मेडिकल कॉलेज येणं ही आमच्या जिल्ह्यासाठी घोषणावह गोष्ट आहे. परंतु मेडिकल कॉलेज आल्यामुळे जे सिव्हिल हॉस्पिटल की जे सर्वसामान्य रुग्णांच्या सोयीसाठी होतं ते पूर्णपणे कोलॅप्स होऊ लागलेले आहे. कारण सगळं मेडिकल कॉलेजच्या ताब्यात गेलेलं आहे आणि त्यामुळे जी काही रुग्णांची अवहेलना होते तर त्याचं जे काही आहे ते कुठेतरी, कारण ते वेगळ्या स्वरूपामध्ये फार ट्विस्ट करून लोकांसमोर यायला लागले. जे मेन आहे ते राहिले बाजूला आणि जो मुद्दा आहे त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाहीये. त्यामुळे मेडिकल कॉलेज येणं ही चांगली गोष्ट की वाईट गोष्ट असा आता प्रश्न निर्माण झाला. खरं सांगायचं तर ही 2 वेगवेगळी डिपार्टमेंट्स आहेत. म्हणजे मेडिकल कॉलेजचं जे आहे ते उच्च वैद्यकीय शिक्षणाचं आहे आणि हे आरोग्य विभागाचं आहे. तर डॉक्टर तानाजी सावंत यांच्याशी मी बोलते आणि लोकांशी बोलून ते त्यांना इथे भेट त्यांची झाली नसेल तर भेट द्यायला सांगते जेणेकरून त्याला ते चालना देऊ शकतील. ते आरोग्य शिबिरांनाही खूप काम करतायत. तर असं झालं असेल तर त्याची नक्कीच गंभीर गोष्ट आहे. 2 डीन येऊन गेले, गुरव आणि पण आताच्या ज्या डीन आहेत ना त्या ज्या पद्धतीनं त्यांची काम करण्याची पद्धत आहे की या जिल्ह्यातल्या सर्व राजकीय लोकप्रतिनिधी पालकमंत्री सगळ्यांनी या संदर्भात तक्रारी केल्या. विरोधी पक्षाच्या खासदार आमदारांनी पण तक्रारी केल्या, पण त्यांच्या बाबतीची वागण्याची किंवा एखादी गोष्ट चुकीच्या पद्धतीनं त्यांच्यासमोर मांडण्याची जी पद्धत आहे ना ती जरा चुकीची आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं विचार केला तर आमच्या पत्रकारांचं पण तेच मत आहे की त्याला कुठून तरी चांगलं तरी कोणतरी. ठीक आहे. माझे सुद्धा उच्च शिक्षण वैद्यकीय शिक्षण विभागात खूप उच्चस्तरीय संपर्क आहेत. तर मी ते चेक करते आणि बोलते. पण आता काय आम्ही बोलायचं, आमच्या ससूनच्याच हॉस्पिटलच्या डीनचा एवढा गोंधळ चाललाय तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या डीनकडे बघायचं या सगळ्या गोष्टी हा प्रश्न झालाय तयार. पण मी नक्की लक्ष घालतो.
होणार त्यामध्ये. हे बघ काय माहिती का, दिवस स्वप्न सोडायचं कधी तर बघायचं, कधीतरी सोडून द्यावं माणसाने असं मला वाटतं. बरं एक नाही, दोन नाही, 100 वेळेला त्याच्यामध्ये दिसलं की बाबा तसं काही घडत नाहीये, तर मला असं वाटतं की आपण दगडाला सुद्धा पाझर फुटतो, दगड सुद्धा दिसतो, पण ह्यांच्या मनावरती काहीच परिणाम होत नाही. सारखं रोज तेच बोलतात. संपवूया. थँक्यू. नमस्ते, धन्यवाद.